An encounter of a special kind is a story written by Tapan Mukherjee. या कथेमध्ये लेखक तपन मुखर्जी एका वानरीच्या जखमी पिलाची संकटातून सुटका करतात व त्याच्यावर प्रथमोपचार करतात. हा प्रसंग घडत असताना त्या वानर पिलाची माता अगदी असहायपणे लेखकाचे बचावकार्य पाहत होती. कथेच्या शेवटी ही आई वानरी लेखकाकडे एकटक मूकपणे पाहत लेखकाचे आभार मानते. तिच्या डोळ्यातील भावना लेखकाला आजही आठवतात. लेखक या माता वानरीचे वर्णन युनिव्हर्सल मदर असे करतो. मनुष्य व प्राणी यांच्यातील सहसंबंधाचे नाते उलगडून दाखवणारी ही एक सत्यकथा आहे. लेट्स लर्न द स्टोरी. सी पेज नंबर 8. ॲन एन्काउंटर ऑफ अ स्पेशल काइंड. एन्काउंटर म्हणजे सामना, मुकाबला किंवा चकमक. या पाठामध्ये लेखक व एक नर वानर यांच्यामध्ये चकमक घडते, त्यांचा मुकाबला होतो. हे संपूर्ण वर्णन या पाठामध्ये आलेले आहे. माय फादर वॉज अ मेडिकल प्रोफेशनल वर्किंग फॉर अ प्रायव्हेट कंपनी इन रानीगंज इन वेस्ट बेंगॉल. लेखकाचे वडील पश्चिम बंगालमधील रानीगंज या ठिकाणी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून कामासाठी होते. The officers of the company were housed in individual bungalows inside a large campus. Our house was in a corner of the campus. लेखक सांगतो की हे संपूर्ण ऑफिसर्स एका मोठ्या परिसरामध्ये किंवा मोठ्या लार्ज कॅम्पसमध्ये त्यांची घरं होती आणि लेखकाच्या वडिलांचे घर हे या कॅम्पसमधील एका कोपऱ्यामध्ये बांधलेले होते. इट वॉज अ बंगलो. The officers club was adjacent to the boundary wall of our garden. आणि ऑफिसर्स क्लब हा सुद्धा त्याच्या शेजारीच म्हणजेच गार्डनच्या बाजूला होता. The compound was luxurious with green grass, colorful flowers and a host of tall and majestic trees. Again, the author describes the area. हा बाजूचा परिसर लेखक सांगतो की त्या ठिकाणी हिरवेगार गवत, रंगीबेरंगी फुले आणि उंच उंच अशी भली मोठी काही झाडंसुद्धा होती. द सीजनल व्हेजिटेबल्स इन द किचन गार्डन्स ऑफ द हाऊसहोल्ड्स अँड द मॅग्निफिसियंट ट्रीज constantly attracted squirrels and many species of birds. A group of langurs had even made their den in an aswastha tree nearby. They had all become a part and parcel of our existence and daily life. या ठिकाणी लेखक आजूबाजूच्या परिसराचं अगदी बारीक सारीकपणे वर्णन करतो. द सीजनल व्हेजिटेबल्स इन द किचन गार्डन्स ऑफ द हाऊसहोल्ड्स. अगदी घराच्या बाजूला असलेली छोटीशी किचन गार्डन, बाजूला असलेली उंच उंच झाडं, यामुळंच खारोताई किंवा वेगळ्या प्रकारचे पशुपक्षी त्या ठिकाणी येत होते. अ ग्रुप ऑफ लंगूर्स. लंगूर्स मीन्स अ लॉंग टेल्ड मंकी, की ज्याला म्हणतो आपण वानर. वानराच्या एका टोळीने बाजूला असलेल्या एका पिंपळाच्या झाडावरती ते संपूर्ण माकड राहत होते. इथं शब्द आहे पहा DEN, डेन. डेन मीन्स लिव्हिंग प्लेस. त्यांनी ते पिंपळाचं झाड हेच आपलं राहण्याचं ठिकाण बनवलेलं होतं आणि त्यांचा मुक्काम होता अस्वस्था ट्री. ASWATHA. अस्वस्था ट्री मीन्स पीपल, किंवा म्हणतो आपण पिंपळ वृक्ष. आणि हे संपूर्ण पशु पक्षी प्राणी झाडे हे सर्व त्यांच्या दैनंदिन जीवनाचा एक भाग झालेले होते. अ स्मॉल इन्सिडंट ऑन अ सॅटर्डे आफ्टरनून लेफ्ट अ प्रोफाउंड इफेक्ट ऑन मी and unfolded before my eyes a whole new dimension to the wonders of God's creation. आणि लेखक सांगतो की त्या शनिवारी दुपारी एक महत्त्वाचा असा प्रसंग घडला की जो माझ्या मनावरती कोरला गेला. हे शब्द पहा profound effect, PROFOUND. profound means very deep effect. unfolded, UNFOLDED. unfolded means revealed. आणि एक संपूर्ण नवीन प्रसंग या ठिकाणी घडला आणि तो प्रसंग लेखकाच्या मनावरती कायमस्वरूपी कोरला गेला. इट वॉज अ फ्यू डेज इन टू द पूजा व्हॅकेशन. पूजा व्हॅकेशन म्हणजे दुर्गा पूजा व्हॅकेशन. पश्चिम बंगालमध्ये दुर्गा पूजा हा एक खूप मोठा सण उत्सव असतो आणि त्या सुट्टीच्या कालखंडामध्ये हा प्रसंग घडला. इट वॉज सॅटर्डे आफ्टरनून. जस्ट लाईक फॉर एनी अदर चाइल्ड, the holidays provided an opportunity for me to become engrossed in various magazines and storybooks published specially for children in the festive season. आणि या सुट्टीच्या कालखंडामध्ये लेखकाला वेगवेगळ्या प्रकारची
मासिकं किंवा गोष्टीची पुस्तकं किंवा लहान मुलासाठी असलेली पुस्तकं वाचण्यासाठी खूप मोठी संधी होती आणि या संधीचा लेखक लाभ घेत होता. आफ्टर अ हार्टी लंच my parents and my younger sisters lie down for an afternoon nap and I settle down with a story book. आणि त्या दुपारी अगदी भरपूर जेवण केल्यानंतर हार्टी लंच, हार्टी मीन्स होलसम, जेवण केल्यानंतर लेखकाचे आईवडील व लहान बहिणी दुपारची एक डुलकी घेण्यासाठी किंवा झोपण्यासाठी निघून गेले असतील बाजूच्या रूममध्ये आणि लेखक एक कथेचे पुस्तक वाचण्यामध्ये बिझी असेल. The quiet afternoon presented the perfect backdrop for reading an adventure story. आणि या अगदी शांत दुपारच्या वेळी एखादी ॲडव्हेंचर स्टोरी वाचण्याचं लेखक ठरवलं होतं. The silence was occasionally broken by the sound of my family snoring, the intermittent chirping of house sparrows, the harsh cawing of a crow, the shrill call of a kite flying high above the ground. आणि या शांत वातावरणामध्ये अधूनमधून काही इतर आवाज लेखकाच्या कानावरती पडत होते, जसे की घरातील फॅमिली मेंबर्स ओरडत होते. इथं म्हटलं पा स्नोरिंग, SNORING. तसंच इंटरमिटंट चर्पिंग ऑफ हाऊस स्पॅरोज, INTERMITTENT, इंटरमिटंट म्हणजे फ्रिक्वंट, अधूनमधून घरातील चिमण्यांचा आवाज, त्यांचे चिवचिव कानावरती पडत होती. तसेच काउइंग ऑफ अ क्रो, कावळ्याची कावकाव. याशिवाय काईट म्हणजे घार पक्षी उंच आकाशामध्ये उडत होता. तो पण त्या घारीचा आवाज पण अधूनमधून कानावरती पडत होता. मिनिट्स टिक्ड बाय, आय बिकेम डीपली ऑब्सॉर्ब्ड इन द बुक. आणि हळूहळू वेळ निघून जात होता. मिनिट्स टिक्ड बाय म्हणजे टाईम पास्ड अवे किंवा टाईम पास्ड बाय, आणि वेळ अशा प्रकारे निघून जात होता. लेखक ते ॲडव्हेंचर स्टोरी वाचण्यामध्ये मग्न झालेला होता. सडनली आय हर्ड अ ग्रुप ऑफ स्ट्रीट डॉग्स बार्किंग फ्युरियसली इन द डिस्टन्स. आणि अचानकपणे रस्त्यावरच्या भटक्या कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज लेखकाच्या कानावरती आला. ही सर्व कुत्र्यांची टीम अगदी त्वशाने किंवा मोठ्या आवाजामध्ये रागाने भुंकत होती. I choose to ignore the commotion, thinking that the pack of dogs might have cornered a helpless pig. आणि लेखकानं थोडंसं दुर्लक्ष केलं की ही भटक्या कुत्र्यांच्या टोळीने एखाद्या डुकराची शिकार ते करत असतील किंवा त्याला त्यांनी कोपऱ्यामध्ये पकडलेलं असेल आणि ते कदाचित या डुकराच्या पिलाला खाऊन पण टाकतील. शब्द आहे पहा, इग्नोर द कमोशन, COMMOTION. कमोशन मीन्स नॉईज अँड कन्फ्युजन. पॅक ऑफ डॉग्स म्हणजे ग्रुप ऑफ डॉग्स. हॅपलेस मीन्स अनफॉर्च्युनेट. बट सून द बार्किंग बिकेम लाऊडर अँड मोर अग्रेसिव्ह अँड द अलार्म्ड काउइंग ऑफ अ फ्लॉक ऑफ क्रोज ॲडेड टू द कोकोफनी. परंतु हळूहळू कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज वाढत गेला. यासोबतच कावळ्यांचासुद्धा कावकाव, त्यांचा आवाजसुद्धा यामध्ये वाढत गेला. CACOPHONY, कोकोफनी मीन्स लाऊड हार्श नॉइजेस. अशा प्रकारे हा आवाज वाढत चालला होता. आय ऑल्सो हर्ड द डिस्टर्बन्स अप्रोचिंग क्लोजर. आणि लेखकाला असं वाटलं की हा संपूर्ण गोंगाट आपल्या हळूहळू जवळ येत आहे, तो आवाज वाढत जात आहे. Curiosity got the better of me. Leaving the book aside, I rushed to the veranda to see what was going on. And because of curiosity, the writer put his book aside. आणि या उत्सुकतेमुळं लेखकानं हातातील पुस्तक बाजूला ठेवलं आणि वरांड्यामध्ये येऊन पाहिलं नेमकं काय घडत आहे. I glanced towards the roof of the clubhouse and saw something horrible. आणि लेखकानं पाहिल्याच्या नंतर इथं म्हटलं पहा, ग्लान्स्ड टुवर्ड्स द रूफ ऑफ द क्लबहाऊसच्या छतावरती पाहिलं आणि ते एक भयंकर किंवा भयानक दृश्य होतं. अ बिग मेल लंगूर, अपरंटली द लीडर ऑफ इट्स ग्रुप, वॉज होल्डिंग अ बेबी लंगूर इन हिज हँड्स अँड मर्सिलेसली बायटिंग इट ऑल ओव्हर विथ अ डेफिनाईट इंटेंट टू किल. लेखकानं जे दृश्य पाहिलं ते अतिशय भयानक होतं की या ठिकाणी एक मेल लंगूर, बिग मेल लंगूर, अगदी मोठं,
जे की या संपूर्ण वानर टीमचा तो कदाचित टोळीचा नायक असेल. हा टोळीचा मुख्य वानर एका लहान वानराला धरून त्याचे चावे घेत होता अगदी क्रूरपणे, अगदी रागाने, आणि या पिलाला मारून टाकणं हाच या नर वानराचा उद्देश होता. मर्सिलेसली मीन्स क्रुएली, क्रूरपणे. The helpless mother of the baby and other lesser members of the langur group were scattered on the roofs of the buildings nearby watching the baby being killed. आणि असहाय अशा प्रकारची त्या पिलाची आई व इतर वानर बाजूच्या बिल्डिंगवरती बसून हे दृश्य पाहत होते. I recalled the terrible custom in the animal clan according to which a dominant male usually does not allow another male baby or adult to survive within its group. आणि हे दृश्य पाहून लेखकाला एक गोष्ट आठवली. इथं म्हटलं पहा रिकॉल्ड मीन्स रिमेंबर्ड. द रायटर रिमेंबर्ड द टेरिबल कस्टम. एक विचित्र प्रकारची भयानक अशी प्रथा जी काही प्राण्यामध्ये आहे ती लेखकाला आठवली की या प्रथेनुसार त्या टोळीमधील जो नायक असतो तो टोळीमध्ये इतर नर पिलांना वाढू देत नाही किंवा त्यांना जगू देत नाही, त्यांना मारून टाकतो आणि आपलं वर्चस्व सिद्ध करतो. हे काही प्राण्यामधील असलेली परंपरा जे की टेरिबल कस्टम आहे ते लेखकाला हे दृश्य पाहून आठवली. विदाऊट लूजिंग एनी टाईम आय गॅदर्ड अ स्टाउट स्टिक इन वन हँड अँड हर्ल्ड अ पीस ऑफ स्टोन ॲट द मॉर्निंग लंगूर. आणि कोणताही वेळ न गमावता लेखकानं एक मजबूत काठी घेतली. STOUT. स्टाउट मीन्स हेवी अँड स्ट्रॉंग. हातामध्ये एक काठी घेतली आणि एक दगड या वानराच्या दिशेने फेकून मारला. द लंगूर वॉज सो इन्फ्युरिएटेड दॅट इट हार्डली टूक एनी नोटीस ऑफ माय असॉल्ट. परंतु हा वानर अगदी रागाने त्या पिलाची चावे घेत होता आणि या लेखकाने केलेल्या हल्ल्याकडं त्यानं फारसं लक्ष दिलं नाही. ASSAULT. असॉल्ट मीन्स अटॅक. बट देन आय स्टार्टेड थ्रोईंग मोर स्टोन्स. द डॉग्स ऑन देअर पार्ट रेज्ड देअर पीच ऑफ क्राय. यानंतर लेखकाने अनेक दगड मारले. बाजूच्या कुत्र्याच्या टोळीने त्यांचा भुंकण्याचा आवाज आणखी मोठा केला. ते मोठमोठ्याने भुंकू लागले. The changed circumstances and the sudden unexpected attack from unknown quarters forced the langur to drop the baby from the sloping roof over the veranda. परंतु हळूहळू परिस्थिती बदलली आणि अनएक्सपेक्टेड अटॅक, अनपेक्षित असा झालेला हल्ला पाहून हा जो नर वानर आहे मोठा त्यानं या बेबी लंगूर याला उतरत्या छतावरून सोडून दिलं. द बेबी वॉज लिस्टलेस अँड अपियर्ड टू बी डेड. आणि हे छोटंसं वानरीचं पिलू हे अगदी इथं म्हटलं पहा लिस्टलेस म्हणजे विदाऊट एनी एनर्जी, अगदी क्षीण झालेले होते हा अचानक झालेल्या हल्ल्यामुळं. ॲज इट्स बॉडी स्टार्टेड टू स्लाइड डाऊन द एक्साइटमेंट ऑफ द पॅक ऑफ डॉग्स ग्रीव मॅनिफोल्ड ॲट द प्रॉस्पेक्ट ऑफ अ गुड किल अँड मील. आणि जेव्हा हे वानरीचे पिल्लू घसरत वरांड्यामध्ये खाली पडणार होते तेव्हा या कुत्र्याच्या टोळीला खूप आनंद झाला. कारण त्यांना अशी अपेक्षा होती की आता हे पिल्लू खाली पडणार आणि आपणाला शिकार मिळणार, आता आपण याला खाणार. किपिंग द डॉग्स ॲट बे विथ द स्टिक आय मॅनेज्ड टू कॅच होल्ड ऑफ द बेबी लंगूर्स टेल जस्ट ॲज इट टिप्ड ओव्हर द एज ऑफ द टाईल्ड रूफ. आणि या आदाशीपणे पाहणाऱ्या कुत्र्यांना बाजूला ठेवत लेखकाने या घसरत आलेल्या वानरीच्या पिलाची शेपटी पकडली व त्याला वाचवण्याचा अगदी योग्य प्रयत्न केला. द बेबी appeared inert and lifeless. It was indeed a male baby. आणि हे वानरीचे पिलू इथं म्हटलं पा appeared inert that is motionless, powerless. अगदी हे पिलू बेशुद्ध अवस्थेमध्ये झाले होते आणि खरोखरच ते एक मेल बेबी होते. म्हणूनच हा मोठा नर वानर त्याच्यावरती हल्ला करत होता, त्याला मारण्याचा प्रयत्न करत होता. By this time my parents and sisters had come out onto the veranda and were witnessing my rescue operation.
सम ऑफ आवर नेबर्स हॅड ऑल्सो गॅदर्ड इन द डिस्टन्स. आणि हा संपूर्ण प्रसंग घडत असताना इट वॉज द टाईम ऑफ एन्काउंटर. द रायटर्स पॅरेंट्स अँड सिस्टर्स हॅड कम आऊट. हे संपूर्ण फॅमिली मेंबर्स जमा झाले होते आणि हे सर्व रेस्क्यू ऑपरेशन बचाव मोहीम पाहत होते. शेजारीसुद्धा त्या ठिकाणी जमा झाले होते. अशा प्रकारे हा लेसनचा साधारणतः पहिला भाग इट इज अबाउट एन्काउंटर. यानंतर पुढच्या भागामध्ये लेखक या पिलाला दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यावरती काहीतरी प्रथमोपचार करतो. I took the baby langur to our backyard and gently laid him on the floor inside the poultry coop. यानंतर लेखकाने त्या जखमी वानरीच्या पिलाला घराच्या मागील अंगणामध्ये नेले व त्या ठिकाणी पोल्ट्री कूप म्हणजेच कोंबडीचा खुराडा, या खुराड्यामध्ये एका साफ जागेवरती त्याला मध्ये सुरक्षित ठेवून दिले. His body was full of deep bite marks and scratches. The author tells us the body of the small langur was full of deep bite marks. खोल जखमा त्याच्या अंगावर झालेल्या होत्या, तसेच काही वरखाडे पण त्या पिलाच्या अंगावरती होते. Blood was oozing from some of the wounds. The baby remained motionless. Again, the author tells us blood was oozing. Oozing means releasing. त्या शरीरातून रक्त वाहत होते. द बेबी रिमेंड मोशनलेस म्हणजेच ते छोटेसे पिल्लू अगदी मोशनलेस, कदाचित ते बेशुद्ध अवस्थेमध्ये असावे. माय फादर प्रोव्हायडेड फर्स्ट एड टू क्लीन द वुंड्स अँड स्टॉप द ब्लिडिंग. आय वॉज रिलीव्ड टू फाइंड आउट दॅट द बेबी वॉज ब्रीदिंग इवन दो हिज ब्रीथ्स वेअर शॅलो. लेखकाच्या वडिलांनी फर्स्ट एड प्रथमोपचार त्या पिलावरती केले आणि लेखकाला समजलं की हे छोटेसे पिलू श्वासोश्वास घेत आहे. द बेबी वॉज ब्रीदिंग. सो द ऑथर थॉट दॅट दिस स्मॉल लंगूर वॉज नॉट डेड. Splashes of cold water made the baby stir, and after a few shaky attempts, he sat up. यानंतर त्या पिलाच्या तोंडावरती काही थोडेसे पाण्याचे स्प्रिंकलर मारल्याच्या नंतर काही वेळानंतर द बेबी सॅट अप. हे वानरीचे पिल्लू उठून बसले. ही वॉज इन अ स्टेट ऑफ शॉक अँड स्टार्टेड trembling like a leaf in the wind. His two little twinkling eyes welled up with tears and started to sob with a muffled cry, just like a human child would after experiencing trauma. या ठिकाणी लेखक त्या पिलाचे पुन्हा वर्णन करतो. बिकॉज ऑफ दॅट शॉक, हा जो काही धक्का बसला होता या छोट्याशा पिलाला, हा धक्का बसल्यामुळं ते पिल्लू ट्रेम्बलिंग लाईक अ लीफ इन द विंड, एखाद्या वादळामध्ये जसे एखादे पान थरथरते त्या प्रकारे हे छोटे पिल्लू थरथर कापत होते. आणि त्याचे दोन छोटे डोळे, द ऑथर डिस्क्राइब्स देम ॲज ट्विंकलिंग आईज वेल्ड अप विथ टीयर्स, आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते आणि अगदी एखाद्या मुलाप्रमाणे हे पिल्लू हुंदके देऊन रडत होते. या ठिकाणी लेखक म्हणतो पहा, जस्ट लाईक अ ह्युमन चाइल्ड वूड आफ्टर एक्सपिरियन्सिंग ट्रॉमा. ट्रॉमा मीन्स ग्रेट डिस्ट्रेस. एखाद्या मुलाप्रमाणे हे पिल्लू रडत होते, ते थरथर कापत होते. आय ऑफर्ड हिम अ पील्ड बनाना विच ही ॲक्सेप्टेड विथ हिज अनस्टेडी हँड अँड बिगॅन टेकिंग हेजिटंट बाईट्स. यानंतर लेखकाने एक सोललेली केळी या पिलाला दिली आणि अगदी थरथर कापत किंवा ज्याला म्हणता येतं पहा हेजिटंटली, अशा प्रकारे हे पिलू ते केळीचे काही घास खात राहिलं. माय अटेन्शन वॉज फिक्स्ड ऑन द रिवायवल ऑफ द बेबी लंगूर. आणि लेखकाचे संपूर्ण लक्ष या पिलाच्या तब्येतीकडे किंवा इम्प्रूव्हमेंटकडे होते. सडनली आय हॅड ॲन अनकॅनी फिलिंग ऑफ बिईंग वॉच्ड. आणि लगेच लेखकाच्या लक्षात आलं की कोणीतरी आपल्यावरती वॉच ठेवत आहे. इथं शब्द आहे पहा अनकॅनी. अनकॅनी मीन्स स्ट्रेंज ऑर अनएक्सपेक्टेड.
आय टर्न अवे फ्रॉम द कूप अँड लुक्ड अप. लेखक त्या खुराड्यापासून किंवा त्या पिंजऱ्यापासून बाजूला झाला आणि पाहिलं. देअर सॅट द मदर लंगूर ऑन आवर किचन रूफ वॉचिंग एव्हरी मूव आय मेड. शी सिम्पली सॅट देअर क्वाइटली ॲज इफ कन्व्हिन्स्ड दॅट नो हार्म वॉज बिंग डन टू हर चाइल्ड. आणि लेखकाला आश्चर्य वाटलं. लेखकानं पाहिलं की बाजूच्या किचन रूफ स्वयंपाकघरावरील छतावरती मदर लंगूर म्हणजेच या पिलाची माता थांबून सर्व काही निरीक्षण करत होती. आणि तिला असं वाटलं असावं की हा मुलगा किंवा हे कुटुंब आपल्या पिलाला काही नुकसान करणार नाही, म्हणून ती अगदी शांतपणे हे सर्व पाहत होती. मीन वाईल द बेबी सेन्स्ड द प्रेझेन्स ऑफ हिज मदर अँड स्टार्टेड टू सॉब अँड क्राय अ लिटल लाऊडर. आणि त्याच काळामध्ये या बेबी लंगूर या छोट्या वानरीच्या पिलाला याची जाणीव झाली की आपली आई बाजूला बसून हे सगळं पाहत आहे. तेव्हा ते पुन्हा हुंदकी देऊन एखाद्या मुलाप्रमाणे थोडं मोठ्या आवाजामध्ये रडू लागलं. आय रिट्रीटेड फ्रॉम द डोअर ऑफ द कूप टू अलाऊ द मदर ॲक्सेस टू हर बेबी. आणि यानंतर लेखक हळूच त्या खुराड्यापासून थोडंसं बाजूला झाला, कारण त्या पिलाच्या आईने येऊन पाहावे म्हणून. इमिडिएटली द मदर डिसेंडेड ऑन द रूफ ऑफ द कूप अँड पिक्ड अप द बेबी इन हर आर्म्स. आणि लगेच तत्काळ त्या पिलाच्या आईने त्या पिलाला उचलून घेतले इन हर आर्म्स. शी गेव द बेबी अ थरो बॉडी इन्स्पेक्शन टू चेक हिज इंजुरीज अँड देन कडल्ड हिम टाईटली इन हर बॉझम. यानंतर लेखक सांगतो की त्या वानरेने पिलाच्या संपूर्ण शरीराकडे एक कटाक्ष टाकला. इथं म्हटलं पहा बॉडी इन्स्पेक्शन टू चेक हिज इंजुरीज, झालेल्या जखमा पाहण्यासाठी, आणि नंतर या पिलाला आपल्या कवेत घेतलं किंवा त्याला मिठी मारली. इथं शब्द पहा कडल्ड, CUDDLED. कडल्ड मीन्स हेल्ड क्लोजली किंवा इथं मिनिंग असेल एम्ब्रास्ड, मिठी मारली. टू हर बॉझम, बॉझम मीन्स ब्रेस्ट और चेस्ट. द बेबी फाउंड ग्रेट सोलॅस इन हर केअरिंग आर्म्स. आणि हे आईने जेव्हा त्या पिलाला जवळ घेतले तेव्हा त्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आराम वाटला. द मदर सॅट स्टिल with the baby in her lap for a few minutes. It was almost as if she was pondering over her options and trying to figure out how she could keep the baby safe from further assault. काही वेळासाठी ती वानर माता पिलाला आपल्या कवेत घेऊन अगदी स्थिर बसून राहिली. लेखकाला असं वाटतं शी वॉज पॉन्डरिंग ओव्हर. पॉन्डरिंग मीन्स थिंक डीपली. ती गंभीरपणे विचार करत होती की माझ्या या पिलाला आता भविष्यातील असा हल्ला होऊ नये, म्हणून मी त्याला कशा प्रकारे वाचवू शकते. लेखकाला वाटतं की ती विचार करत होती हाऊ टू सेव्ह लाईफ ऑफ दिस बेबी. फॉर अ फ्यू सेकंड्स द मदर लंगूर लुक्ड स्ट्रेट इन टू माय आईज. इवन टुडे आय कॅनॉट फॉरगेट दॅट लुक इन हर आईज, शोवरिंग सायलेंट ग्रॅटिट्यूड ऑन मी फॉर सेविंग हर चाइल्ड. आणि फॉर अ फ्यू सेकंड्स, काही सेकंदासाठी हे जे माता वानरी आहे ती अगदी स्ट्रेट, अगदी सरळपणे लेखकाच्या डोळ्यामध्ये पाहते. आणि हे जे दृश्य आहे ते लेखक आजही विसरू शकत नाही. लेखकाला असं वाटतं की ही वानर माता लेखकाप्रती कृतज्ञता किंवा ग्रॅटिट्यूड म्हणजेच कृतज्ञता किंवा थँकफुलनेस, आभार व्यक्त करण्यासाठी लेखकाकडे एकटक पाहत राहते. आय वॉज ओव्हरवेल्म्ड बाय द इमोशन, द सेंटिमेंट अँड द वे शी सेड थँक्स टू मी. देअर सॅट अ युनिव्हर्सल मदर होल्डिंग अ स्ट्रिकन चाइल्ड इन हर लॅप. आणि हा जो प्रसंग आहे हा प्रसंग लेखकाच्या मनावरती कायमचा कोरला गेला. द रायटर वॉज ओव्हरवेल्म्ड बाय द इमोशन ऑफ दिस मदर अँड द ऑथर टेल्स अस दॅट this लंगूर मदर वॉज अ सिम्बॉल ऑफ युनिव्हर्सल मदर. अगदी वैश्विक माता अशा प्रकारचं वर्णन लेखक त्या वानरीचे करतो, जी आपल्या जखमी पिलाला आपल्या मांडीवरती घेऊन
लेखकाप्रती कृतज्ञता व्यक्त करते. देन इन अ फ्लॅश शी जम्प्ड विथ हर बेबी क्लिंजिंग टू हर बेली अँड रीच्ड आवर किचन रूफ. आणि अगदी क्षणार्धामध्ये ती आपल्या या बाळाला घेऊन, इथं कसं म्हटलं पहा, हर बेबी क्लिंगिंग टू हर बेली, या बाळाला पोटाशी धरून ती किचन रूफवरती गेली. शी सर्वेड द एरिया फॉर द विसियस मेल लंगूर अँड देन लिफ्ट अवे इन द डायरेक्शन अपोजिट टू द प्लेस ऑफ द व्हायोलंट एन्काउंटर. किचन रूफवरती थांबून ती सर्वत्र पाहते आणि हा जो व्हिसियस मेल लंगूर, व्हिसियस मीन्स इव्हिल, विकिड और क्रुएल, हा जो दुष्ट अशा प्रकारचा नर वानर आहे आणि ज्या ठिकाणी हा संपूर्ण प्रसंग घडला होता, एन्काउंटर, ज्या ठिकाणी चकमक झाली होती किंवा पिलावरती हल्ला झाला होता, त्या ठिकाणाशी अगदी अपोजिट डायरेक्शननं ती निघून जाते. द ब्रीफ मीटिंग with the mother and the baby langur convinced me that interspecies communication and mutual trust is indeed a reality, and should anyone strike the right chord, that relationship hums into action. यानंतर लेखक सांगतो, द ब्रीफ मीटिंग विथ द मदर अँड द बेबी लंगूर कन्व्हिन्स्ड मी. या दोघांमध्ये जी पुन्हा भेट होते त्यावरून लेखकाला वाटतं की इंटरस्पेसिस कम्युनिकेशन हे जे काही इतर प्राण्यामधील कम्युनिकेशन आहे की यामध्ये म्युच्युअल ट्रस्ट, अगदी परस्पर विश्वास हा अतिशय महत्त्वाचा आहे. अँड दिस इज द रियालिटी. इथं म्हटलं पहा, द रिलेशनशिप हम्स इंटू ॲक्शन मीन्स बिकम्स ॲक्टिव्ह. द मदर लंगूर शोड मी that food was not the only means of communication between man and animal, but that there was other means of establishing a bond through trust, compassion and mutual understanding. आणि लेखक सांगतो की या मदर लंगूर या वानर मातेनं मला एक गोष्ट शिकवली. ती कोणती? की फक्त फूड और वॉटर, अन्न किंवा पाणी, याच गोष्टीच्याद्वारे मानव आणि इतर प्राण्यामध्ये कम्युनिकेशन होत नाही, तर यासाठी अनेक गोष्टीची गरज असते. जसे की ट्रस्ट म्हणजे विश्वास, कंपॅशन मीन्स त्याला म्हणतो आपण सहानुभूती, सिम्पथी और काइंडनेस. कंपॅशन म्हणजे सहानुभूती किंवा सिम्पथी म्हणतो इंग्लिशमध्ये शब्द आहे. अँड म्युच्युअल अंडरस्टँडिंग म्हणजे परस्पर सामंजस्य. अशा प्रकारे प्राण्यांच्या भावना माणसांना समजतात, त्याचप्रमाणे माणसांच्या भावनासुद्धा प्राण्यांना नक्कीच समजतात, असा लेखकाला या प्रसंगावरून विश्वास वाटतो. 55 years have passed since that day. Now it is about present time. लेखक इथं आपल्याला सांगतो की 55 वर्षापूर्वी हा प्रसंग घडला होता. आय ॲम नाऊ 70 years old. आणि लेखक सांगतो की आज माझं वय 70 वर्षे आहे आणि 55 वर्षापूर्वी हा प्रसंग घडला होता. म्हणजेच जेव्हा हा प्रसंग घडला त्यावेळी लेखकाचं वय होतं फक्त 15 वर्षे. ही वॉज अ टीनेजर ॲट द टाईम, बट स्टील फॉन्डली रिमेंबर दॅट एन्काउंटर ऑफ अ स्पेशल काइंड. आणि लेखक सांगतो की आजसुद्धा मी अगदी हा संपूर्ण प्रसंग माझ्या डोळ्यासमोर आठवतो, माझ्या लक्षामध्ये आहे. इट वॉज अ स्पेशल काइंड ऑफ एन्काउंटर. अगदी स्पेशल अशा प्रकारचा तो मुकाबला होता, तो सामना होता की ज्यामध्ये मी एका वानरीच्या पिलाचा जीव वाचवला होता. इन दिस वे द लेसन एंड्स हिअर. डिअर चिल्ड्रन, या पाठावर आधारित प्रश्नांची उत्तरे अभ्यासण्यासाठी इंग्लिश वर्कशॉप ऑन ॲन एन्काउंटर ऑफ अ स्पेशल काइंड हा व्हिडिओ नक्की पहा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. थँक्यू फॉर वॉचिंग. हॅव अ ग्रेट डे.